मागील काही दिवसांपासून कोरोना रुग्ण वाढत असताना गुरुवारी कहर झालाय. 24 तासात तब्बल 241 रुग्ण बाधित आढळून आलेत. या बाधित रुग्णांपैकी उपचारानंतर आज 81 जण कोरोनामुक्त झालेत. सांगलीतील 68 वर्षीय आणि 59 वर्षाच्या पुरुषाचा मृत्यू झाला असून बळींची संख्या ही 72 वर पोहोचली आहे. पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद आणि मिरज तालुक्यातील पंचायत समितीचा सदस्य पॉझिटिव्ह आलाय. महापालिका क्षेत्रातील 134 रुग्णांचा समावेश असल्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय साळुंके यांनी सांगितले. मिरज तालुक्यात सर्वाधिक 34, पलूसमध्ये 20, जत 16, तासगाव 12, वाळवा 11, खणापूर कडेगावमध्ये प्रत्येकी 4, कवठे म्हंकाळ 3, शिराळा तालुक्यात 2 आणि आटपाडी तालुक्यात 1 रुग्ण आढळलाय. तासगाव तालुक्यात 14, मिरज तालुक्यात 12, कवठे म्हंकाळ तालुक्यात 9, जतमध्ये 4, वाळव्यात 3, शिराळ्यात 2 आणि पलूस तालुक्यात 1 रुग्ण आढळलाय. मागील काही दिवसांपासून रुग्णांची संख्या वाढत आहे. जिल्ह्यात नव्या रुग्णांची संख्या वाढत असताना गुरुवारी पुन्हा 2 जणांचा कोरोनाने मृत्यू झालाय. सांगलीतील नळभागमधील 68 वर्षीय पुरुष आणि कृष्णाघाट येथील 59 वर्षाच्या पुरुषामध्ये कोरोनाची लक्षणे होती. त्या दोघांचाही अहवाल पॉझिटिव्ह आला होता. त्यांच्यावर वांडलेस हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. त्यांच्या प्रकृतीत अधिकच बिघाड झाल्याने त्यांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्या दोघांचाही मृत्यू झालाय. त्यामुळे जिल्ह्यातील कोरोनाच्या बळींची संख्या 72 झाली आहे. सांगली आणि मिरज महापालिका क्षेत्रामध्ये कोरोनाचा संसर्ग अधिक वाढू लागल्याचं स्पष्ट झाले. गुरुवारी तब्बल 130 जण पॉझिटिव्ह आढळलेत. सांगलीतील 62 तर मिरजेतील 68 जणांचा यात समावेश आहे. महापालिका क्षेत्रामध्ये रॅपिड अँटीजन चाचणी घेतली जाते. त्यामध्ये सांगलीत 3 आणि मिरजेतील 13 रुग्णांचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत. मिरज तालुक्यात 34 रुग्ण आढळले असून कवठेपिराण येथील पंचायत समितीच्या सदस्याचा त्यामध्ये समावेश आहे. भोसे 9, अंकली 7, बेडक 5, आरग 3, मौजे डिग्रज, सलगरे 2, गुंडेवाडी, दुधगाव, वड्डी, कर्नाळ आणि हरिपूरमध्ये प्रत्येकी 1 रुग्ण आढळलाय. वाळवा तालुक्यात 11 व्यक्तींचे कोरोना चाचणी अहवाल पॉझिटिव्ह आलेत. इस्लामपूर येथील 3, शिगाव येथील 2 व्यक्ती, कोरेगाव येथील 52 वर्षीय व्यक्ती, भडकंबे येथील 31 वर्षीय वाहन चालक, आष्टा व ताकारी येथील प्रत्येकी 2 व्यक्ती बाधित असल्याचं स्पष्ट झालंय. कडेगाव तालुक्यातील मोहिते वडगाव इथे 2, नेरली आणि कन्हेरवाडी येथे प्रत्येकी 1, पलूस तालुक्यात 21 रुग्ण आढळले असून खटाव 6, सावंतपूर 5, सुखवाडी आणि वसगडे प्रत्येकी 3 रुग्ण, वाळवाडीमध्ये 2 आणि अंकलखोपमध्ये 1 रुग्ण, तर जत तालुक्यातील जत शहरात 11 जण, बिळूर 2 जण, उमराणी आणि पाच्छापूर येथे प्रत्येकी 1 रुग्ण आढळले. कवठे म्हंकाळ तालुक्यातील बोरगावमध्ये 2 आणि कराली टीमध्ये 1, शिराळा तालुक्यातील कोकरूड आणि शिराळामध्ये प्रत्येकी 1, खाणापूरमधील विटा शहरात 4 रुग्ण, आटपाडीतील बाळेवाडीत प्रत्येकी 1, तासगावमधील वंजारवाडीत 10, तर तासगावमध्ये 2 व्यक्ती बाधित आहेत. या रुग्णांमध्ये कोरोनाची लक्षणे असल्याने त्यांची तपासणी करण्यात आली. या सर्वांचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय. त्यापैकी जिल्ह्यात आत्तापर्यंत कोरोनाचे 2307 रुग्ण आढळलेत. त्यापैकी 72 व्यक्तींचा मृत्यू झाला असून 1033 जण कोरोनामुक्त झालेत. सद्यस्थितीत जिल्ह्यात 1202 कोरोनाच्या रुग्णांवर उपचार सुरू आहेत.